आता आपले ते जे पिठाचे जे लाडू होते ते रेडी आहेत. आता मम्मी नेक्स्ट लाडू जे आहेत ते करून दाखवते. ते लाडू आहेत तेल गुळाचे आणि त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यातलंच पीठ घेतले मम्मी. त्याच्यातलंच पीठ आहे, जे ओललेले गहू असतात त्यातलंच निम्मे पीठ मम्मी या लाडूसाठी घेतलंय. आणि बाकीचे जे लाडू ते आपण जे आता तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्यात तर बघितलाच आहे. तर याची प्रोसिजर कशी आहे ते मम्मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगेलच. तर चला व्हिडिओ बघूया. निम्मे केलेले आहे. याच्यामध्ये या पिठामध्ये तेल टाकायचं आहे. ते कोमट झालं की या पिठात टाकायचं आहे आणि ते पीठ आपल्याला इतकं मळायचं आहे, कडक मळायचं आहे. पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. मळल्यानंतर हे पीठ आपल्याला 2 तास मुरू द्यायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर 2 तासांनी पुन्हा ते गोळा काढायचा आहे. गाळणीने किंवा मिक्सरमधून ते गाळायचे आहे की जेणेकरून त्याच्या खाली रवा कणिक खाली पडेल. आणि ती कणिक पडल्यानंतर पुन्हा ती कणी आपल्याला तेलामध्ये खरपूस आणि तांबूस भाजून घ्यायची आहे. भाजल्यानंतर थोडंसं आपल्याला अर्धा किलो गूळ घ्यायचा आहे आणि 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. आणि त्याचा आपल्याला पाक करायचा केरसा आणि चांगला उकळू द्यायचा आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला तो पाक टाकायचा आहे. चांगलं त्याच्यावर पुन्हा आपल्याला त्याचे लाडू वळायचे. मम्मी याला पाणी तेल जे तुम्हाला आता सांगितलं ती प्रोसिजर करणार आहे. तर कढई आपली तापलेली होती. कढईत 1 ग्लास मी पाणी घेतलं. कढई आपली छान तापलेली होती आणि त्याच्यामध्ये जास्तच माप घ्यायचे का? हो, आपल्यावर पद्धत आपल्यावर किती घ्यायचं तर. पण मी नेहमी ग्लासानेच प्रमाण घेत असते त्याचं. हो ना. आजीकडनं शिकले आणि माझ्या सासूबाईकडनं मी शिकलेली आहे ही लाडूची पद्धत. कारण एकदम पारंपरिक. हो, एक जरी लाडू दिला तुम्ही तरी 12 वाजेपर्यंत भूक लागत नाही. पूर्वी त्याला माझी सासूबाई भूक लाडू आणि तहान लाडू असं नाव दिलेलं होतं. पण आता मात्र आपण त्याला तेल गुळाचे लाडू असं म्हणतो. त्या तहान लाडू भूक लाडू समजत नाही म्हणून सरळ सरळ त्याला तेल गुळाचे लाडू म्हणतात. छान मस्त. हो ना. याचा गोळा तयार करायचा लागतं गोळा. तो गोळा आपल्याला आता कडक करायचा आहे. 2 तासांनी. साधं पिठाचं नाही होणार काही? हो, साध्याचंही होतं आपण पण वरील गव्हाचं चविष्ट लागतं. त्या पिठाचे बी होतात ना? होतात. साध्या पिठाचे पण होतात. शक्यतोवर मी गहू ओढूनच करत असते. आपल्याला घट्ट मळलेला आहे आणि हा 2 तास आपल्याला पातेल्यामध्ये टाकून ठेवायचा आहे. आता वाजले किती? आपल्याला 7:15 झाले आता. आपल्याला 9:15 वाजता. जसं आपण शंकरपाळ्याचं कणिक मळतो सेम तसं याला असं टाकून द्यायचं आणि त्याला ढाकून द्यायचं. 2 तास आपण त्याला ठेवून ढाकून द्यायचं. तर मम्मीचं जे पीठ होतं त्याला तेल आणि पाणी गरम करून लावून झालेलं आहे. छान घट्ट गोळा जो आहे तो मळून झालेला आहे. जसं आपण शंकरपाळ्याचं कणिक मळतो सेम तशाच प्रकारचं आपल्याला कणिक हवं आहे. आणि याला आता आपण 2 तास बरोबर 2 तास घड्याळी त्याला एका पातेलीमध्ये एकदम हवा जाणार नाही असं पॅक करून आपण ठेवलेलं आहे. आणि नेक्स्ट प्रोसिजर काय आहे ती मम्मी आपल्याला 2 तासांनी कळणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा. 2 तास आता त्याला झालेले आहे. आता आपण त्याला गव्हाची गाळणी घ्यायची आहे आणि त्याच्यावर हा जो गोळा केलेला आहे आपण तो या ठिकाणी आपल्याला आता असायचा आहे की जेणेकरून खाली अशा प्रकारचं रवेदार पीठ पडेल. याला आता आपल्याला 10 मिनटं लागणार आहे हे करण्यासाठी. त्यानंतर आपण पोळची या ठिकाणी गाळलेलं आहे. याची रवेदार आलंच पाहिजे जेणेकरून याच्याने सुद्धा लाडूंना स्वाद येतो, स्वादिष्ट होतात आणि लहान
ती कणी आपण थोडी आता आपण त्याला रात्रभर टाकून त्याला आता आपल्याला मुरू द्यायचं आहे. थोडं टाकायचं त्याला त्याच्यात भात लागेल. तर आपलं हे जे आता पिठाचे जे आपण कण्या करून घेतल्या होत्या त्याला गुळाचा पाक जे आहे आपला लावला गेला आहे आणि याला आता रात्रभर असंच मुरवत ठेवायचं आहे पाक लावून आणि हे सकाळी आपल्याला त्याचे लाडू वळायचे. तर तुम्हाला अजून थोडा वेट करावा लागेल आणि नेक्स्ट प्रोसिजर तुम्हाला सकाळी दिसणार आहे. म्हणजे सकाळी आपण उठल्यावर पुन्हा याचे लाडू वळणार आहोत तेव्हा कुठे आपली ही प्रोसिजर आणि आपली ही रेसिपी कंप्लीट होणार आहे. तो पुन्हा तुम्हाला वेट करावा लागेल. तर त्याला भेटूया सकाळी. ते त्याला वळायचे होते तर मम्मीने मी खाली येण्याच्या आधीच वळून ठेवून दिलेले. रात्रीच आपली सगळीच प्रोसिजर झाली, त्यांना फक्त सकाळी वळायचे होते. तर तेच ट्रेक्चर किंवा ते कसे झाले त्यात आपण बघू, तुम्हाला दाखवते कसे झाले. तर बघू शकताय याप्रमाणे झालेत हे गुळ तेलाचे लाडू. गुळचे लाडू होते ते हे दोघं झालेत आणि हे तर मीच केलेले होते. तुम्ही तर हा व्हिडिओ बघितलाच असणार आहात. पण हे दोन खूप मेन आहेत जे मम्मीच्या हाताची रेसिपी होती आणि नक्की हा व्हिडिओ बघा. खूप लसलशीत झाले, म्हणजे कमी जास्त काहीच नाही झालेले, एकदम परफेक्ट आले कण्या आपण आणि ड्रायफ्रुट्स वगैरे पण खूप छान दिसत आहे. तर हे दोन रेसिपी होते मम्मीच्या हाताची. मम्मीने दाखवलेली कशी वाटली नक्कीच कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तेवढंच मम्मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.